इतकी माई भारी खुशी रसती वही गो. एकडे खुशी एकडे बेजार गो. एकडे खुशी एकडे बेजारू कशी माहित आहे. पर आमगेल गुंडाक ಚೆಲ್ಲಿ ಪೊಳಚಕ್ಕೆ येती म्हणून ಚೆಲ್ಲೆकडेच ना आमगेल गोविंदराय फोन केलके गो. त्याला गोविंदरायक पॉट सम नाखे गो. ताक मात्र नाही तगल बाईलेके पॉट सम नाखे. आमगेल गुंडान ते कसे कीची रेसिपी केलके गो मारायती ಹೊಸರುಚಿ ತಗಂಚನ್ಕಿ पळेल मगिरी तन्नी संगिल नमो नरी कर कनवे ह्या चल्लन कसंकी कोरचवचू नानी कसंकी कोरनु खावनु गोविंदरायनी तगल बाईले पॉट सम नाखे गो मारायती. डॉक्टरने रेस्ट घेऊ का मग वाळसिले पातळसिल घेऊ का गट्टी गट्टीच प्रकावचनच मिळाखय. चल्लेकडे चले वैरी फोन कै परा येती दीस चांगसे येती म्हणून तसदावनु तुंची वचून योगो अक्का म्हण फोन केल गो. चल्लेल बाप्पू सैल मो भास्कर मामू ताणे हांव सांगला म्हणून भरजरी खाण जेवणाक व्यवस्था केला काय गो. ते ऐकून खुशी आमगेल गोविंदराय येवचे दायने मू म्हण बेजार गो. तशी म्हळ्यारी तुम्ही नी गुंड ಒಟ್ಟು ಕೊರ್ನೊತ್ತತ್ವೆ नाक माय बरी तुम्ही दोग जणांन गेला समजाय ना. हावे गोविंदरायक तशी म्हणली गो. तका तो तुगल पुस्तक दवो सुन्ने दवो नात्रक दवो आपनोर गो अक्का माक मात्र येवचे दायना गो म्हळेल गो. तशी दावनु तुक्का चापनोर या म्हण लेखला. कशी तीची ಚೆಲ್ಲಿ ಮೊನ್ನಿದ್ದಿದ್ದಲ್ಲ ಮೋ ಸೈರಿಕ ಫಿಕ್ಸ್ ಅದಲ್ಲ. शिकशास्त्र पळत नव्हे चल्ली पळोन दत्तरी तू एक पद सांगलारी लायक असत नाही गो. मी गेल काम दाऊ कमळरी एक कशीच वैर चढो का नव्हे हावे. हो हा वैलरी पद संचाचे खोड अवकाश मिळतसिल नव्हे. छा दावन मक्कंचे अवकाश देऊच म्हणून ना अवकाश मिळले म्हणताना कसंदव कारण असता वच्चादाय ना मक्का थो कसंदल गो गायना. आमगेल ऑफिसाक कोणकी फॉरेन डेलिगेट येतात खंय तशी दावनु आम्ही प्रवग्गी ऑफिसा वचका खंय ऑफिस पर चंद कोरका खंय निमगिलेल्या प्रसम उत्तर देऊ का खंय नीट प्रेझेंटेशन देऊ का खंय. यो देवा आमगेल बॉसाला एक ऑर्डर मिळाली हनुमंतल बाला पशी दिगच अस तसदर तू केवच दाय नव्हे ना माई मग केवच दाय ना. हाव परा सकाळी काही 6 घंटे घर सोडका की म्हणून येतान किती वेळ जात म्हणू गोत ना. ओ मायनी सून शिपट्टांग मान राबलिंग मो. हो गज्जो येईल मो गायन येवच दायंदला रे गज्जो नेव येत की म्हणू. हाव खैंग केव का गो. आमगेल गुंडाक ಚೆಲ್ಲಿ पळोचाक तुमगेल गोविंदराय मम्माक पॉट समनाके तांकोण येवचे दायनाके तशी दावनु मायनी गुंडा ಚೆಲ್ಲಿ पळोचाक म्हण बार सरलिंती दोग जण वचका नव्हे तकाची माक्या म्हणलिंती माक्या येवचे दायना म्हणले. आता तुमक निमगीत असती कसं करता ती कितना परवे पर मा केवच दायना बा. अयो देवा तुका येवच दायनावे आता कसं कोच रे काय येचन काणका हाव पळोंग येता म्हणून गोविंदराय खाव सांगिले आता कसं कोरची रे. तू काय येचन काणका नमा कोण यानदलरी होडना हावनी अन्न येताती आमक पळाय क्रिसमस रेज दिला. तू वचनाक सैबिनी सुरवेरी तू दिरसाल मिरसांग एक कडे बैसना एक गड तोंड रब्बैना तू कसंकी उल्लोचे तन्नी कसंकी लेच्छे मागीर कसने राधन दवचे नका ती नका. चढवल जीवन भारी सुख मन सांगतात नव्हे पळे तमगेला अवस्था बाकी दिवस स्कूला वच्ची दल्ले संजेल होमवर्क करची दल्ले आता राज मल्लरे आमक खई वच्चना अन्नी खई आपण होरनते आम्ही एकत म्हणली येवची नका म्हणताती कसं कोरका सांगते. असं गो गायना अन्नोकनी अम्मणी कापन ಹೊರ್ತು गो कशी रजस नव मारायती इतले काम मी काय ತಂಗ ते रापच्या वत्तत्वे सकाळतून संजे उचबा असं येऊ अंतनी.
होई गो वचंती एक दीस पुणी गम्मत भोवून येवंती दायत वचेत दला रमणी एक्स्ट्रा एक उल्लो चनज्ज दायत गम्मा कसने उल्लेना कनी कसने निमगिलरी हा उत्तर समजदीना दायतवा पळ हंगा इतला दिक प्रसंग करता आणि थई वत्तरी हा व्यसना मिगेल दुवेक खई कशास का कशुल्लो का म्हण गोतस गो तुगल म्हणकी नाही करेक्ट सांगला ना हा अम्मन म्हणके खई पद गीत सांगना मिगेल सुद्धा घेऊ नका म्हणे हा मिगेल इतला पद सांगून नुत असता तुगल म्हणके अधिक प्रसंग कर ना वचून या आणि मानो प्रेक पेयर असत नव्हे तू कापण व्हेलर कसन दत्त म्हणून तंके कळता अन्नुल सुद्धा क्वचनज्ज अन्नु कस्सने बात दिवचना तुवे अಯ್ಯಯ್ಯಯ್ಯ ಗಾಯನನ್ ಕೊರ್ಚಿ ಪಳಲರಿ ಹಾವ್ ಕೆದ್ನಾಯ ತಂಗ ಅಪ್ಪನು ಹೊರ್ನಿವೆ कितले पण तापन नापन हळला कसने तंगल सुद्दी सुकार असना गलाट करनती घरात केल म्हणके बाहेर करचे दत्तवे नुत राब तू दायत माई तुमगेल नात्रांक तुम्ही आपण हराते मगेलाग मात्र कसने कंप्लेंट सांगचना दैतवे दायत गोसे बिनी तुगल पशी मिगेल चरडू बुदोन तसती वचा वासरी वचुनो कसने खौचक कोरिया माके जोर भूक लागतस तू सांगला रे तू मिगेल अंगरी वागशी उडता हा मग तू हेल्प करता कसने पुणी खाण कोरिया